तर तुमचं सर्वांचं आजच्या नवीन व्हिडिओत खूप खूप स्वागत आहे। तर तुम्ही आतापर्यंत बघत आलात की आपल्याकडे जे राजापुरात मावशीकडे दोनिवड्यामध्ये जे पालखी येत होती, तर पालखीचं काय काय प्रोग्राम होते ते सगळे मी तुम्हाला दाखवलेत। तर आता ना एक प्रोग्राम राहिला आहे, तो म्हणजे खेळे। तर हे खेळे आहेत ना आमच्याकडे देवगड साईडला सुद्धा बरेच ठिकाणी येतात, आमच्या घरी सुद्धा येतात। तर ते खेळे म्हणजे नक्की काय असतं ते मी तुम्हाला आता दाखवणार आहे। चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया।
सर्व जगाची करती
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक शेअर करा, तसंच कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असला तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. तसंच मला इंस्टाग्रामला सुद्धा फॉलो करा. धन्यवाद.